मी नंदकिशोर तोटे, पवनार येथील शेतकरी असून माझ्याजवळ 10 एकर कापसाची शेती आहे. यावर्षी कापूस निघायच्या आधीच म्हणजे कापसाला बोंड जेव्हा पकडतात त्याचवेळेस लाल बोंडअळीचा सुरुवात झाली. म्हणजे यावर्षी आमचा उत्पादन खर्च जो आहे तो सुद्धा निघणार नाही आहे. काय करावं कसं करावं या विवंचनेत आहोत. कधी सुरू झालं नाही आणि कापसाची प्रत आता तुम्ही पाहिलीच आहे आणि खर्च खूप म्हणजे अवाढव्य खर्च आहे त्या मनाने. काय ठरलंय काय करायचं? आम्ही निश्चित केलंय कॉटन काढायचं. विनंती होती की जे निघेल तेवढा निघेल कापूस. रुपयामध्ये 5 किलो कापूस पूर्ण म्हणजे एकही टाकून हा कापूस आमचा 30 रुपये 35 रुपये किलोच्या भावाने बाजारात जाईल. डाळीचा पंचनामा होऊन उपयोग नाही कधी काय भेटणारच. काय बिलाची वसुली करायची काय? आमचं कापूस येथून घेऊन बिल काय अडचण हरकत नाही. बिलाची वसुली आपला आम्ही आता 3 दिवसापूर्वीच काढून ही कार्टनच होती हा काढला आणि तुम्ही येणार म्हणून आम्ही हे थांबवलो नाही तर ही काढून झालं असतं. आतापर्यंत काढणारच होतो सर. आम्ही काढणारच होतो 100%. बोंडाळीमुळे पूर्णपणानं कापूस उद्ध्वस्त झालाय. आम्ही त्यांना विनंती केली की जेवढा आलाय तेवढा काढा. तर त्यांना सांगितलं की एक तर लाईट बिलचा तकादा आहे, तुम्ही सरकारला विनंती करा. आम्ही पैसे तर भरू शकत नाहीत पण जेवढा कापूस आहे तेवढा तुम्ही घेऊन जा आणि लाईट बिलमध्ये जमा करा. नाही तर तुम्हाला म्हणजे आम्हाला विनंती केली त्या शेतकऱ्यांनी की तुम्ही स्वतः या सरकारचा निषेध करत ट्रॅक्टरवर बसून हा कापूस नांगर घालायचा कापसामध्ये. त्यांनी विनंती केली म्हणून आज अतिशय दुःखद अंतकरणानं मी एक शेतकऱ्याचा पोरगा मी शेतकरी आहे. एखाद्याचा उभा कापूस त्याच्यात नांगर चालवणं म्हणजे काळीज करपतं. तसं शेतकऱ्याचं काळीज या ठिकाणी आज करपलंय. आता तरी सरकारला या देवेंद्र फसवणूक साहेबांना लक्षात यावं आणि कापसाला 25,000 रुपये हेक्टरी मदत जाहीर करावी आणि जो कापूस शेतकऱ्यांचा गेलाय त्याला 500 रुपये बोनस दिला पाहिजे ही आमची मागणी आहे.